नमस्कार, होममेड विथ साक्षी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत मिल्क पावडरचे मोदक। मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 कप मिल्क पावडर, अर्धा कप साखर, अर्धा कप दूध, 2 चमचे तूप, 1 चमचा वेलची पूड। नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये दूध, मिल्क पावडर व साखर एकत्र करून चांगले मिक्स करायचे आहे व हळूहळू 2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालायचे आहे। दुधामध्ये मिल्क पावडर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। दोन चमचे तूप आपण घालूया। सतत ढवळून घ्यायला पाहिजे। मस्त असा गोळा तयार झाला आहे। त्याला आता आपण प्लेटमध्ये घेऊन थंड करूया व थंड झाल्यावरती आपण त्याचे मोदक करूया। मोदकाचा साचा घेऊन आपण मोदक करूया। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राइब करा आणि लाईक करा। गणपती बाप्पा मोरया।